नमस्ते. नमस्ते सर्वांना. आता तुम्ही बघू शकता तुमची काकू इकडे बाजूलाच आहे आणि हा व्हिडिओ मी जो बनवतो आहे ते डिस्चार्ज नंतर आता 3-4 दिवस झालेले आहेत मम्मीला, बरोबर. असं नाही की इमिडिएटलीच हे करते. आता 3-4 दिवसात आता अपडेट तेच. आता मम्मीची फॉलोअप पण आहे 5 दिवसानंतर, म्हणजे उद्या डॉक्टरकडे पण आम्हाला जायचं आहे. आणि हे 4-5 दिवस कसे गेले, कसे होते मम्मी? घरी आल्यावर कशी जाणार? नॉर्मल जसे. हां. हां. आणि फक्त एकदा जरा मम्मीचं डोकं दुखलं होतं, ते आपण केअर करायची आहे ना, ते काय लगेच बंद नाही होणार ना कोणती गोष्ट. तर एक्सरसाइज वगैरे करतो. मॉलिश केला, एक दिवशी मसाज केला पुऱ्या अंगाचा. आणि एक्सरसाइज हळूहळू एक्सरसाइज पण घेतली एकदम 3-4 दिवस. आणि एकदम पण नाही करू शकत ना, वॉर्मअप टाईप केली ना आपण. हां. अपडेट व्हिडिओ आहे की आता मम्मीचं आपण काय काय केलं. आज हे व्हिडिओ का बनवावं लागलं? आणि आपलं घर कसं थोडं लांब आहे ना, असं लांबीला आहे, त्याच्यामुळे राऊंड मारायला घरातच होतात. म्हणजे वॉकिंग तू अशी घरात करते. वॉकिंग माझी घरातच होती. त्यासोबत मम्मीला संध्याकाळी मी वॉकिंगला पण नेलंय. या 2 वेळा तर नेलं. सुरुवातीच्या 2 दिवशी नाही नेलं, नंतरच्या 2 दिवसाला नेलं आहे ना. आणि वॉकिंग पण मम्मीने सफिशियंट केली. मम्मीला गरम पाणी चालू ठेवलेलं आहे. आणि आता ह्या 4 दिवसात बोलले तर 4 ॲपल खाल्लेले आहेत, 4 ऑरेंजेस खाल्लेले आहेत, 2 केळी खाल्लेले आहेत. आणि बाकी आता जे सीजनल फ्रूट्स आहेत, सीजनल फ्रूटचं खायचे. सीजनल फ्रूट आता काय आहे की ते लिची आणि ते बोरासारखी लाल लाल आहेत ना, ती फळं येतात ती नवीन, ते पण चालू ठेवले. तेही मम्मी खाते. त्यासोबत मम्मीला संध्याकाळचे सीड्स, आपण जे सीड्स माहिती पहिले मी सांगायचो सीड्स खायचे पण आपण काय खात नव्हतो, बरोबर. तर आता ते सीड्स पण आम्ही चालू ठेवले आणि सीड्स पण आम्ही खातोय 1 चमचा तरी. आणि मम्मीला दर दिवशी 4 बदामं चालू केली आहेत. आणि हे सर्व मी अपडेट का देतोय, आम्ही जशी चुकी केली तशी चुकी तुम्ही सर्वांनी करू नका. कितीही आपली बोलतात ना बिझी शेड्यूल असेल तर बघा, वॉकिंग पण नाही केल्याने म्हणजे कमीत कमी वॉकिंग तरी सर्वांनी चालू करा, बरोबर. मला तर माहिती आहे की मम्मीचं बघून ना कोणकोणत्या म्हणजे महिलांनी जे हाऊसवाईफ्स आहेत किंवा कोणकोणते असे आहेत जे घरी जे करत नव्हते किंवा मम्मीसारखं टाळत होते. असं नाही की आम्ही सांगायचं ना, मम्मीला मी पण म्हणायचो की बाबा चल वॉकिंगला, नाही मम्मी कंटाळा करायची आहे ना, खायच्या पियच्या पण लक्ष नाही द्यायची. पण आता बघा काय झालं. तर मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करतोय की तुम्ही कोणत्याही महिलांनी घरी कंटाळा करू नका, जरा तरी बाहेर वॉकिंगला जावा. कारण इकडे जी परिस्थिती झाली, बरोबर, थोडा टाइम काढलाच पाहिजे. ते मी तुम्हाला लास्ट टाइम म्हणालो, इकडे नाही टाइम काढला तर हॉस्पिटलमध्ये टाइम काढावा लागेल. फुकटचा जातो आणि कंटाळा पण येतो. कंटाळा टोचून सर्व सर्व शरीराची वाट लागते. आणि भीती वाटते ती वेगळी. तुम्हाला एक भीती म्हणजे आता तुम्हाला मी सांगतो काय भीती असते ती. जर हे परत खाली ठेवतो बघा. भीती म्हणजे कशी भीती असेल मी सांग. दगदग असते जीवाला ना. हो, दगदग तर आहे. दगदग असते, काय होतंय असं. आणि आपली माणसं पण सर्व घाबरून जातात ना. जसं खाली तू ICU मध्ये होती बघ 2 दिवस आणि 2 दिवस ह्याच्यात 3 दिवस ह्याच्यात, तर जेव्हा पण फोन यायचा ना माझीच हार्टबीट वाढायची की काय झालं है ना. लगेच फोन, म्हणजे ही बोलतात ना अशी भीती लगेच यायची. असं पोटात गोळा यायचा, त्यांच्या टेन्शन यायचं, असं टेन्शन म्हणजे तुम्ही म्हणू पण नाही शकत. कॉल आला, हा वरतून कॉल आलाय, बोलवलंय, असं जीव वरती खाली व्हायचं. तसं धावत सर्व बाजूला सर्व धावत आणि वेटिंगवर. आणि तुम्हाला अजून पण सांगतो 3-4 दिवस झाले बोलतात ना झोप पण अशी नाही लागत. आता समजा मम्मी झोपली आहे ना, तर मी ना असं 2-3 मध्ये असं झोपलं, डोळे उघडून बघतो की हा मम्मी झोपली आहे ना, का तिला झोप गरजेची आहे, बरोबर ना. अशी झोपते. आणि 1 दिवशी 4 दिवसामधून ना 1 दिवस ती झोपली ना, कारण तिला झोप नाही लागली, पुढच्या दिवशी तिचं लय डोकं दुखायला लागलं. तोच एक दिवस होता की डोकं दुखलं. झोपेची गोळी बंद केलेली ना. हा, ते चांगली गोष्ट. आपल्याला नॅचरल झोप हवी. तर तुम्ही सर्वांनी पण चांगली झोप घ्या, टायमिंगवर झोप घ्या, टायमिंगवर खात राहा, हेल्दी खात राहा आणि वॉकिंग करा. वॉकिंग तर बोलतात ना कराच, पण घरी हालचाल करा. आमचे व्हिडिओ वेळ जेवू नका, पण वॉकिंग करा. जेव्हा टायमिंगवर जेव्हा पण घरचंच खा सर्व. कारण बाहेरचं खाऊन खूप प्रॉब्लेम झाला. ते आम्ही सर्व चुकी केल्यात, आम्ही मान्य करतो. बाहेरचं खाणं प्रॉब्लेम झालाय खूप, म्हणजे खूप सिरियस प्रॉब्लेम. आणि लय भीती वाटते. असं कोणाला पण होऊ दे नाही. तुम्ही विचार काजल कुठे, तर काजल आतमध्ये किचन मध्ये तुम्हाला आवाज येत असेल तर ती आल्यापासूनच सगळी तिची गडबड झाली आहे घरात. ते मीठ एकदम कमी सर्वांनाच केलेलं आहे, एकदम बंद नाही पण कमी, तेलकट एकदम. आता वेगळं नको ना, म्हणून सर्वांनीच आपलं वेगळं म्हणजे
तेच मीठ कमी आणि तेलकट कमी, तेल कमी. आणि फ्राईड आयटम्स बंदच, ऑइली आयटम्स बंद, त्यामध्ये लोणचं पापड पण येत नाही, बाहेरचे मैद्याची वस्तू पण येत नाही. चहा मी बंद का करायला सांगितले की चहा बरोबर आपण नेहमी बटर टोस्ट खातो, आपण तुम्ही उपमा घ्या आणि त्याच्याबरोबर ते पिया तर चालेल, पण जास्त पण ओव्हर करू नका त्या गोष्टींची. आता कालची घ्या खरं म्हणजे एकदम बोलतात ना, नाही वाईट वाटतं, लय वाईट वाटतं. आता तुम्ही पण सर्वांनी हे बोलतात ना, एक आपल्यावर न करता दुसऱ्यावरून घडलं आहे ना, त्याच्यावरून काहीतरी आपण शिकूया. वाईट वाटतं म्हणजे मग त्या आजारी माणसाला पण टेन्शन येतं, आपली पोरं बाळ करतील काय पुढे, आणि मी आतमध्ये आणि पोरं बाहेर. आजारी तर सोडा, पण ते अजून टेन्शन यायचं की पोरं बिचारी बाहेर बसली आहेत आणि मी आतमध्ये आहे, असं टेन्शन येतो. ते झालं. आता मी तुम्हाला एक सांगतो, मम्मीचं तर चांगलं डाईट फॉलो करतोय, एक्सरसाइज पण होते, मम्मीची मसाज पण होते आहे, आणि त्यासोबतच आम्ही पुढे जाऊन आयुर्वेदिक ट्रीटमेंट पण मम्मीसाठी घेणार आहे, बरोबर ना? मम्मी आम्ही तुम्हाला दाखवू पण. हां, म्हणजे काय ट्रीटमेंट, कुठे ट्रीटमेंट घेतोय, कसं ट्रीटमेंट घेतोय तेही तुम्हाला सांगणार सर्वांना. आणि आता मम्मीला उद्या डॉक्टरकडे सुद्धा न्यायचं आहे, असं नाही की आम्ही हे बंद करतोय, हे जर पण चालू ठेवणार. 5 दिवसांनी बोलवलंय ना, दवाखान्यातून आल्यावर 5व्या दिवशी बोलवलंय त्यांनी, ते आता जायचंय उद्या. एक जे मी एक्सपिरियन्स केलं, तुम्हाला पण काय टिप्स असतील तर तुम्ही मला बिंदास कमेंटमध्ये सांगा. मी ॲक्च्युली तुमची सर्व कमेंट्स वाचतो आणि सर्व त्याच्यामधून खूप काय गोष्टी मी अप्लाय पण केल्या मम्मीवरून, जे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगितलेत. एक गोष्ट जी मी अशा माणसांना किंवा कोणत्याही माणसांना लक्षात घेतली आहे की स्ट्रेस, टेन्शन, बाहेर कोणाचं काय झालं, गडबड झाली तर उगाच त्यांना काय सांगत बसू नका. आणि एक रिक्वेस्ट आहे, जे पण मम्मीला भेटतात, सुरुवातीला तर मम्मीला कोणाला जास्त भेटू दिलं नाही. काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, येतात मम्मीचा हालचाल तर विचारतात, त्यानंतर ना मग त्यांच्या स्टोऱ्या चालू होतात, त्यानंतर मग इकडच्या तिकडच्या गोष्टी चालू होतात, आणि ते असं बोलणं चालू झालं ना की ते माझं डोकं एकदम असं गरगरल्यासारखं. हा, मम्मीचं आता रिसेंटली असं होतं की माझा प्रॉब्लेम काय झालाय की मी जास्त उशीर दुसऱ्याबरोबर बोलू शकत नाही, जास्त नाही बोलू शकत. हाय बाय एवढं ठीक आहे. हा, पण ते कसं मग कोण भेटायला आला की खूपच बोलत बसतात, आणि स्पेशली लेडीज येतात, म्हणजे काय स्टोरी कुठून चालू करतात ना, मग ते मम्मी बघतो ना, मम्मीला एकदम कसं तरी होतं, तर त्यांना मी स्टॉप करतो, प्लीज मला माफी, म्हणजे राग मानू नका, पण तिला नाही जमत आहे तसं ते. तर हे पण गोष्ट एक अपडेट केली पाहिजे की रिसेंटली 1-2 महिने पास झाले की मम्मी एकदम व्यवस्थित होईल. त्यासोबतच माझ्याकडे काही रेसिपीज आहेत मम्मीचे ऑलरेडी शूट केलेले, तेही मी ट्राय करेल की पुढे मी तुम्हाला दाखवू. तुम्ही हे विचार नका करू की मम्मीला मी आत्ता शूट करायला लावलं, हे प्री शूटेड आहेत, पण मी कधी रिलीज नाही केले. अशाच कधीतरी बोलतात ना, चांगले रेसिपी बनवलेली आहे. हां, अशा सेफर साईडसाठी मी ते ठेवले होते, जसे टाइम मिळेल मी तसे अपलोड करेल, तुम्हाला ते दिसेलच. थोडे रेसिपीज वरती शूट केलेले आहेत, थोडे रेसिपीज गावी आहेत, आणि थोडी रेसिपीज आपल्या किचनमध्ये शूट केलेले, तर तुम्हाला ते रेसिपीज दिसतील. नवीन रेसिपीज आहेत, कधीच आम्ही यूट्यूबवर अपलोड नाही केलेले आहेत, असं नाही की पाठचे परत टाकतोय, न्यू आहे टोटल. हां, तुला जरा सर्दीसारखं झालंय, फळं खाते ना. फळं नाही, आपला इम्युनिटी बोलतात ना, अपडाऊन होतेच ना, फळांमुळे नाही होत. आणि आता हवामान पण कसं, कधी ऊन येतोय, कधी अचानक पाऊस पण पडतोय ना, तर तुमच्या इकडे पण कमेंटमध्ये सांगा की कोणाला असं सर्दीसारखं वाटतंय का. आमच्या रिलेटिव्समध्ये पण कोणाकोणाला असं सर्दीसारखं वाटतं. गरम पाणीच पियत राहा, आणि तुमच्याकडे जे काय सजेशन्स आहे, आम्ही बोलत होता मी एकटाच बोलतो, म्हटले नको मला पण बोलायचं आहे. ते काय तुम्हाला एक सांगतो माहिती आहे का, जेव्हा पण ही तुमच्याबरोबर इंटरॅक्शन करते, जेव्हा पण यूट्यूब रिलेटेड काही करते ना मम्मी, तर तिला बोलतात ना काम सारखं झालं, आणि तिला एक उत्सुकता येते, किंवा बोलतात ना एक मोटिवेशन नाही, एनर्जी येते तिला, बरोबर. आणि हे नाही केलं ना तिने, तर ती साईडला बसून ना विचार करत राहते, इकडचं तिकडचं, म्हणजे हे नाही माहिती, पण तिला ना लय विचार करायची सवय आहे. हे मम्मीला पण आणि काजलला पण, काय विचार करत राहतात मला काय समजत नाही एवढं. मी बोललो नका विचार करूनच आपले स्ट्रेस हॉर्मोन वाढतात. आता लकीली तुम्हाला सांगू, जेवढा आम्ही नाही करत होतो, जेवढा अगोदर करत होतो ना, म्हणजे जसे होतो तसं नाही. आता आम्ही सर्व रुटीन चेंज केलं आहे. आमचं जेवण 9:30च्या पुढे नाही जात, 9-9:30लाच आम्ही जेवण कंप्लीट करतो. आणि माझ्याकडून पप्पू काही म्हणजे असं काम नाही करून घेत, मलाच आवड येते रेसिपीज बनवायला. नाही, पण आता सध्या तरी दाखवायला. हां, असं आता हे पण सुद्धा तीच बोलते, नाही मला पण फिरायचं वगैरे, पण तुम्ही म्हणाल पप्पू फिरवतो, ते चुकीचं आहे. मलाच फिरायची आवड आता आलेली आहे, कारण मम्मी कधी पार्टी पहिली कधी आहे ना, पूर्वी फिरलेली नाही ना मी, तर असं वाटतं आता मुलगा मोठा झालाय फिरावं. आता जरा घसा पण तिला दिसते खवखव, तर त्यासोबत पण आम्ही बोलतात ना आल्याचं चाटण तिला दिलं. आता मी जे बॉटल्स रिकमेंड केले होते काही ज्यूसचे, तेही मी बंद केलेत मम्मीसाठी. तर मी आवळा पण स्पेशली आणलेला आहे. ते फिरायचं अजून माझं राहिलं की नाही, 2 गोव्याला जायची होती,
आणि मम्मीला तो नको नको त्यासोबत बोलतोय तरी पण मी म्हणजे जाऊयात. मी कधी गोवाच बघितला नाही आहे. नेणार तुला असं, गोव्याला पण यायचं, गोव्याला मम्मीला जायचं आहे. लोणावल्याला पण, हे 2 गोष्टी अजून मम्मी स्वतःहून लोणावल्याला सांगते. जायचं आहे. नेणार आता तुला, कुठे कुठे फिरायचं आहे. time आता काढून लग्न नेणार. झाल्यापासून शिर्डीला गेलेला नाही पप्पू. तर म्हटलं आपण शिर्डीला पण जाऊया. असं मलाच फिरायची आवड आलेली आहे. मीच त्याला सांगते घरात बसून बसून आता मला खूप कंटाळा आलाय, आता आपण जरा बाहेर फिरूया. नेणार मम्मीला फिरायला, पण थोड्या फिरायची आवड नंतर. येते माणसाला ना. महिनाभर तरी आपण काय ट्रॅव्हलिंग नाही केली पाहिजे. ट्रॅव्हलिंग कसली असली ते उद्याच आता परत आपल्याला डॉक्टरकडे जायचं आणि इकडून आमचं तो हॉस्पिटल बरोबर 10 ते 11 किलोमीटर आहे. तेवढीच ट्रॅव्हलिंग करायची, बाकी मम्मीला नाही. बाहेर कशाला नेतो तर मम्मीला फक्त वॉकला नेतो. आणि मला सर्व महिलांकडे बोलतात एक रिक्वेस्ट आहे, प्लीज वॉकिंगला जा. असं नाही झालं पाहिजे. खूप म्हणजे इकडे तर त्रास आहेच. आणि बोलतात ना वाईट वाटतं एकदम बघून, अशी परिस्थिती बघून ना खूप रडायला येतं. मी एवढा रडून मोकळा झालो ना की 4-5 वर्ष कशी चांगली गेलीत ना, एकदम मस्त. का चांगली गेली मम्मी? त्या मी सगळं तसं करत होते. 4-5 वर्षात आम्ही आमचं डाएट आणि फॉलो ते केलं करून होतं. घेत होता माझ्याकडून, एक्सरसाइज करून घ्यायचा. आता म्हणायचा चल मम्मी एक्सरसाइज करतो. मीच कंटाळा करायची, नको आता राहू मी दे. बोलायचो नको आता मम्मीला राहू दे. एक्सरसाइज करूया, चल. नको मम्मी हे खायला घे, नको मला हे नाही आवडत. म्हणजे हे 2 गोष्टी. तिसरी वॉकिंगला चल, नको कंटाळा येतो, मी नंतर जाईन, मी घरीच वॉकिंग करेल. घरी वॉकिंग नाही होत. बाहेरचा जो फ्रेश एन्व्हायरमेंट आहे ना, आणि टायमिंग बघून, आता पावसाळ्याचा दिवस आहे तर तुम्ही घरी करा, पण टाइम काढून करा. नाहीतर आरामात बाहेर वॉकिंग करत असाल तर पाय आरामात टाका. अजून एक गोष्ट जे मम्मीला मी करायला लावली आहे, ऐका, ते तुम्ही सर्वांनी केलं पाहिजे. ते आहे नॉर्मल ब्रीथिंग एक्सरसाइज, म्हणजे डीप ब्रीथ करणं आणि सोडणं. ह्याला एक म्हणतात. अशी डीप ब्रीथिंग तुम्ही जेवढे कराल ना, माझ्या हिशोबाने तुम्ही दिवसाला 50 वेळा डीप ब्रीथिंग केली पाहिजे. त्यानंतर मम्मीला हे अनुलोम विलोम दिवसातून मी अर्धा तास करायला लावलेला आहे मम्मीला. हे बोलतात ना, हेच मम्मीच्या ब्रेनला बोलतात ना रिकव्हरी देईल. अनुलोम विलोम असं नाही की कंटिन्युअस अर्धा तास नाही होत. ज्यांनी कधी बोलतात ना अशी डिसिप्लिननी नाही केलं त्यांना लगेच नाही होणार. पण दिवसभरात मम्मीला आता ते एक बोटाचं पण आणून दिलं आहे ना मी, मशीन काउंट करायची, ते सुद्धा. आणि मम्मीला बोललो काही विचार नको करू, तुला जे आवडतं ते कर. मम्मीला मोबाईलपासून मी जास्त नाही. आता पहिली मोबाईल, बापरे, दिवसभर यूट्यूबमध्ये ते काय प्रोग्राम बघत बसायची. रात्री पण बघत बसायची. झोप नाही आली की मोबाईल घेतात. हे चुकीचं आहे. झोप नाही आली की पडून राहा, ब्रीथिंग एक्सरसाइज करा, बघा तुम्हाला झोप लागेल. पण मोबाईल हातात रात्रीचा तरी कमीत कमी घेऊ नका. अजून काय जे आमच्याबरोबर घडलं ते आम्ही तुम्हाला एक्सप्लेन करतो. मम्मीचे मेडिसिन्स पण आम्ही उद्या अपडेट घेणार आहे. मम्मीचं आयुर्वेदिक ट्रीटमेंट पण आम्ही पुढे करणार आहे. तुम्ही पण मेलमध्ये मला काय जे गोष्टी, कुठे जे गोष्टी, कोल्हापूर किंवा अशा वेगवेगळ्या ठिकाणी काय सांगितलं आहेत ना, सर्व मी नोट डाऊन करून ठेवले. हवं तर तुम्ही ह्या कमेंटमध्ये, ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही परत मला ते सर्व सांगू शकता शॉर्टमध्ये. मी सर्व नोट डाऊन करणार आणि सर्व उपचार मी मम्मीसाठी करणार आहे. अजून काय सांगायचं राहिलंय? व्हिडिओज पण तुम्हाला एवढ्या वर्षाच्या आजारपणात म्हणजे हा आजार पण म्हणजे वेगळाच वाटला मला. आणि आता थोडी भीती पण वाटते. पण आता भीती वाटायची गरज आहे. मग मी काय बोलतात माहिती, आपण सुधारणा केली आहे. आता हे सर्व नाही करत होतो म्हणून ते आलं. हे सर्व केल्यावरती हे सर्व गोष्टी नाही घडत कधीच. आपल्याला आजार पण नाही येणार. मम्मीला BP नाही आहे, ब्लड प्रेशर नाही आहे, ब्लड प्रेशरच नाही आहे, डायबिटीज नाही आहे, थायरॉइड नाही आहे, असं काहीच नाही आहे. तर लकीली का तर तू बोलतात ना हॅपी राहतेस. हॅपी राहणं पण मम्मी तेवढंच गरजेचं आहे. मी आता लवकर चांगली अजून प्रार्थना करा. मस्त तुम्हाला रेसिपी बनवायला मला आवड येते आणि मी बनवेन. आधी आता मी रत्नागिरीचं, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगितलं आहे रत्नागिरीचा प्लॅन कॅन्सल करत. आम्ही रत्नागिरीचा प्लॅनही कॅन्सल केलेला आहे. सध्या आम्ही आउट ऑफ स्टेशन, आउट ऑफ विक्रोली पण जायचा आम्ही विचार नाही करू शकत. तर बोलतात ना एकदम आपल्या ह्याच्यातच जाऊन चांगलं खाऊन पिऊन आपल्याच बॉडीला, मसल्सला रिकवर करून आम्ही राहणार आहे. आणि मम्मीला एकदम चांगला आणि फिट जशी पहिली होती तसंच आम्हाला करायचं सर्वांना. आणि त्यासोबत आपण पण त्यांची तर काळजी घेतो. आपण पण सर्व चालू केलं, ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स, सीड्स, आपले बोलतात ना घरगुती सर्व काही. जास्त पण भात नाही, जास्त पण चपात्या नाही, की ॲव्हरेजमध्ये. आपल्या भाकऱ्या पण आपण चालू करायच्या. जास्त ऑइली नाही खायचं. बाहेरचं तर बंदच केलं आहे आम्ही सर्व टोटली. तर खूप जास्त करून भाकरी खाल्ली ना तर त्या भाकरीमध्ये मीठ नाही लागत. आणि चपात्या बनवल्या ना तर चपातीच्या पिठामध्ये माणसं मीठ टाकतात. आणि एक अपडेट, जे डायटिशियन, बाकी सर्व तर आपण जे मी बडबड करतो ते डायटिशियननी सर्व लिहून दिलं. एक त्यांनी अपडेट जे मला चांगलं वाटलं ते तुमच्याशी शेअर करतो, की दर महिन्याला तुम्ही ऑइल चेंज करा. ज्यावेळी जर तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरता तर दुसऱ्या कसलं तरी तेल वापरा. नंतर दुसऱ्या महिन्याला दुसरं तेल वापरा. असं तुम्ही महिन्याला तुमचं तेल चेंज करू शकतात. म्हणजे आपल्याला सर्वांपासून बेनिफिट्स मिळतं. अजून पण तुमच्याकडे काय टिप्स असतील तर सांगा. अजून कोणाकडे हे नॉलेज असतील की वात, हे ॲक्च्युली मला वाटतं हे वाताचा प्रॉब्लेम आहे सर्व. तर वातासाठी कोणकोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे हे तुम्हाला पण माहिती पाहिजे
आणि आपल्याला पण माहिती पाहिजे ना की काय खायचं आणि काय नाही खायचं, कोणत्या भाज्या खायच्या, कोणत्या भाज्या जास्त नाही खायच्या. ॲक्च्युली खायचं तर सर्वात असं, पण लिमिटमध्ये खायचं असतं. तर तुम्हालाही माहिती असेल तर वात, पित्त, कफ ह्या 3 रिलेटेडमध्ये वातमध्ये कोणते नाही खायचे आणि कोणते चांगले असतात तेही सांगा. पित्तमध्ये पण कोणते नाही खायचे चांगले असतात आणि कफमध्ये पण कोणते नाही खायचे चांगले असतात. जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला मेल करा shubhakir@gmail.com वर किंवा कमेंटमध्येही सांगू शकता. म्हणजे माझीही नॉलेज रिफ्रेश होईल तेवढी, बरोबर है ना. आणि अशा म्हणजे माणसांसाठी आपण अजून काय करू शकतो तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कारण मी सर्व तुमचे कमेंट्स फॉलो करतोय. तुम्हाला ते दिसणार नाही, दिसतील पण ते पुढे पुढे दिसतील, पण ॲक्च्युली सर्व कमेंट्स आम्ही फॉलो करायला घेतलेले आहेत. बाय बाय. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्कीच सांगा. बोलून बोलून आम्हाला पण थोडंसं दमायला झालं आहे, पण मी माझी काळजी घेते, काजल पण आपली काळजी घेते, तुम्ही पण आपली काळजी घ्या. आणि आपण सर्वांनी थँक्यू तुमच्या सर्वांच्या प्रेयरसाठी. मी बोललो होतो ना, एवढे जण जर प्रेयर करतील ना तर कोणताही माणूस ना कुठे लपलेला असेल तोही बाहेर येईल. तर ॲक्च्युली मी बोलू शकतो की बोलतो 70% क्रेडिट मी तुमच्या प्रेयर्सला देईल, 30% आम्ही मेहनत केली आहे ती सर्व झाली. आणि बोलतो स्वतःहून पण ती बोलतो ना स्ट्रॉंग आहे, असं नाही की ती गिव्हअप करतात किंवा काही नाही. म्हणजे कसं जास्त दाखवलं नाही मुलांना की ती मुलं घाबरतील ना, म्हणून मी पण मला त्रास होत होता, पण मी हसून आणि बोलून त्याला दाखवायची. ते बोलायला पण जमत नाही होता तरी पण बोलायची. आता पण तिला म्हणजे कमीच बोलणार. पुढच्या व्हिडिओजमध्ये आम्ही काय करतोय घरी, रुटीन काय, तेही तुम्हाला सर्व दिसेल. आणि कधी कधी बोलतात ना येऊ शकतं, कधी कधी नाही पण येणार, असं तुम्ही समजून घ्या मला, है ना. आणि तुमच्या प्रेयरसाठी थँक्यू. बाय बाय.